वेलकम टू इझी वर्ड्स। आज आपण शिकणार आहोत यॉर्निंग याचा मराठी अर्थ आहे आळवणे, डोळे उघडणे, ताणलेली श्वान। एक्झाम्पल नंबर 1, शी वॉज यॉर्निंग ड्युरिंग द लेक्चर। याचा मराठी अर्थ आहे व्याख्यानाच्या वेळी ती जांभई देत होती। व्याख्यानाच्या वेळी ती जांभई देत होती। एक्झाम्पल नंबर 2, यॉर्निंग इज अ साइन ऑफ टायर्डनेस। याचा मराठी अर्थ आहे जांभई देणे म्हणजे थकव्याचे लक्षण आहे। जांभई देणे म्हणजे थकव्याचे लक्षण आहे। जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा। थँक्स फॉर वॉचिंग।